पायलटसाठीची एक ॲप्टिट्यूड टेस्ट असते, ती तुम्ही आयुष्यभरात एकदाच देऊ शकता. तुम्ही ती रिपीट नाही करू शकत. तुमचे पाय, हात, डोकं सगळे एंगेज आहे त्याच्यात आणि फक्त एक 3 मिनिटात साधारण ठरतं तुम्ही ते क्लिअर झालाय की. काही प्रोफेशन्समध्ये जायचं आहे तुम्हाला, स्पेशली सर्व्हिसेसमध्ये आणि एअरफोर्समध्ये, तर तुमचं इंग्लिश अगदी उत्तमच पाहिजे, कम्युनिकेशन स्किल्स नेक्स्ट लेवल पाहिजे. किती तथ्य आहे ह्याच्यात आणि ते कमावता येऊ शकतं का मराठी बॅकग्राऊंडमधनं जाऊन? एअरफोर्स जॉईन करायला असं काहीही कंपल्शन नाही आहे. तुम्हाला कन्वे करता आलं पाहिजे, हिंदी नक्की बोलता आलं पाहिजे, कारण कम्युनिकेशन मेनली हिंदी आणि इंग्लिशमध्ये चालतं. विंग कमांडर अभिनंदन यांच्या बाबतीत झालेलं, त्यांना पकडलंही पाकिस्तानी सैन्याने. तर मग अशा केसेसमध्ये काय नेमका रोल असतो फ्लाईट कंट्रोलरचा? जर हे नसतं केलं त्या दिवशी तर मे बी काहीतरी कॉम्प्रोमाइज झालं असतं, काहीतरी इन्फॉर्मेशन गेली असती किंवा एनिथिंग फॉर दॅट मॅटर. तर आता इथे टीम वर्कचा जास्ती अनुभव आला. आता ऑप सिंदूर आणि बालाकोट हे सगळे खूप विषय समोर आले ना, तर त्याच्याशी थोडं जोडून सांगते की नेमकं काय घडतं. जर त्यांनी ते काहीच नाही ऐकलं तर मग आपली इंटरसेप्ट करणे की विमानं पाठवणे, दॅट इज अ लास्ट थिंग. त्याच्या आधी सगळं ग्राउंडवर्क होत असतं. तुम्ही खालनं त्यांच्याशी बोलू शकता विथ द हेल्प ऑफ रेडिओ फ्रिक्वेन्सीज आणि म्हणजे आपण हेडसेट लावून बोलतो तसं. SSB विषयी विशेषतः अनेक विद्यार्थ्यांना की ज्यांना SSB करून सर्व्हिसेसमध्ये जायचे, खूप धाकधूक असते, खूप सारे प्रश्न असतात. तू ॲक्च्युली त्या प्रोसेसमध्ये होतीस, तर काय असतं SSB नेमकं? ते तुम्हाला इंटरव्ह्यू म्हणून काही घेतच नाही आहे, म्हणजे असं समोरासमोर ते बसतच नाही आहे. दॅट इज हार्डली 5 दिवसातले फक्त 40 मिनिटं आहेत जेव्हा असं समोर बसतो आपण कोणाचं तरी 1 to 1. शूटिंगचे पण खूप वेगवेगळे प्रकार आहेत, तर तू नेमकं काय करते आहेस आणि त्याचं ट्रेनिंगचं स्वरूप काय आहे? आणि मला वाटतं तू नॅशनल लेवलपर्यंत जाऊन आली आहे. पिस्तल शूटिंग तसं बघताना वाटतं की काय चाललंय, म्हणजे उचला आणि मारा असं इतकं सहज वाटतं ते. पण आय थिंक तिथे मला विपश्यनेचा खूप उपयोग झाला. माझ्या लहानपणी कुठल्याही लहान मुलाला विचारलं की मोठं झाल्यावर तुला कोण व्हायचं आहे, तर 2-3 उत्तरं ठरलेली असायची. पहिलं याचं डॉक्टर, इंजिनियर आणि अजून एक खास उत्तर असायचं ते म्हणजे मला पायलट व्हायचं आहे. कारण त्या काळी विमानच खूप दुर्मिळ होती आणि विमान प्रत्यक्ष शिकणं, चालवायला आणि ते उडवणं हे काहीतरी खूप वेगळंच स्वप्न असायचं अनेकांचं. बहुतेकांचं ते पूर्ण व्हायचं नाही, कारण मोठं झाल्यावर कळायचं की ते स्वप्न प्रत्यक्षात उतरवणं किती अवघड आहे. पण आज आपल्या पॉडकास्टमध्ये ज्या गेस्ट आहेत, तर त्यांनी हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं आहे. नुसतंच प्रत्यक्षात नाही उतरवलेलं, तर एअरफोर्समध्ये जाऊन ते प्रत्यक्षात उतरवलं आहे. त्यामुळे आजचा एपिसोड खरंच खूप खास आहे, स्पेशल आहे. एपिसोड महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, देहवान पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्यासोबत आहेत स्क्वॉड्रन लीडर प्रियांका ओसवाल. थँक्यू. प्रियांका, मनापासून स्वागत आहे तुझं. प्रियांकानी 10 वर्ष एअरफोर्समध्ये सेवा बजावून, म्हणजे शॉर्ट सर्व्हिस कमिशनमध्ये ती जॉईन झालेली. त्यामुळे 10 वर्ष सेवा बजावून ती निवृत्त झाली आहे. त्यामुळे तिचं एअरफोर्समध्ये जाण्याचं स्वप्न नेमकं कसं होतं, ते कसं पूर्णत्वास आलं आणि तो एक्सपिरियन्स सगळा, आणि बाहेर पडल्यावर सिव्हिलियन लाईफचा एक्सपिरियन्स, तर हे सगळे ट्रान्झिशन्स जे तिने अनुभवले आणि त्यातले अप अँड डाऊन्स काय होते, ताणेबाणे काय होते. कारण देहभानमध्ये आपण मानसिक आरोग्य हा पण आपला चर्चेचा विषय आहे आणि वेगवेगळ्या प्रोफेशन्समधल्या लोकांचं जगणं कसं असतं, त्यांची आव्हानं काय असतात, हे पण आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर या निमित्ताने देहभानवर पहिल्यांदाच कुठल्या तरी सर्व्हिसेसमधली व्यक्ती आलेली आहे. त्यामुळे इट्स रिअली अ प्राऊड मोमेंट फॉर अस ऑल्सो. त्यामुळे मनापासून स्वागत आहे तुझं. थँक्यू. सुरुवात अगदी इथनंच करता आली की एअरफोर्समध्ये जायचं आहे आपल्याला, हे स्वप्न अनेक जण बघतात, प्रत्यक्षात हार्डली काही जणांचं उतरतं. तुझी या स्वप्नाची सुरुवात कशी झाली आणि तो पाठलाग कसा होता? मला वाटतं की माझ्यासाठी त्याला जोडून किंवा पूरक अशा 2-3 गोष्टी घडल्या. त्याच्यापैकी एक म्हणजे 8वीत शाळेत असताना आमच्या शाळेत NCC होतं आणि नॅशनल कॅडेट कोर. तर ते जॉईन करण्याची मला संधी मिळाली आणि मी ते शाळेत असताना जॉईन केलं. आणि मग त्यावेळेला युनिफॉर्म घालणं आणि त्याच्याबद्दलचे फिलिंग्स हे खूप जास्ती स्ट्रॉंग असे जनरेट झाले होते की नाही हेच आहे ते. आणि मग त्यातनं तो प्रवास एक हळूहळू करत सरकत गेला. NCC शाळेतला आणि NCC कॉलेजमधलं पण. तेव्हा एअरविंग NCC मी करत होते आणि NCC पण 3 भागांमध्ये डिव्हिजन केलेली आहे त्याची. सो एअरविंग NCCचा भाग करताना अजून जास्ती जवळून वाटलं की एअरफोर्समध्ये जावं आता. कारण तो निर्णय आधी नव्हता झाला की आर्मी नेव्ही एअरफोर्स कशात जावं किंवा असं कुठेही जाऊयात का जनरल. दॅट इज वन. दुसरं असं होतं की आम्ही जिथे राहायचो तर आम्ही अगदी
सिटी सेंटरला म्हणजे पुण्यात अगदी सेंट्रल भागात राहायचो गुरुवार पेठेत. आणि तेव्हा आय थिंक 2005 सालीची गोष्ट आहे. तेव्हा पुण्यात सुखोई विमान हे दाखल झालं होतं आणि ती खूप मोठी बातमी होती सगळ्यांसाठीच. सो मी तेव्हा ते आमच्या घरातनं एका पर्टिक्युलर स्पॉटला दिसायचं की तिथनं क्रॉस होत असताना. आणि ते बघणं इज अ चॅलेंज, कारण आधी तुम्हाला ते दिसणार आहे आणि मग त्याचा आवाज कुठून तरी येईल. सो आणि ही इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे ना, की युजली ही कन्सेप्ट आपण ती लाईट आणि साऊंडवाली फिजिक्समध्ये ऐकतो, पण असं डायरेक्ट असं घडेल, दिसेल, बघेल, बघता येईल असं काही घडत नाही. सो मी ते जेव्हापासून ते जमायला लागलं मला, की आधी दिसणार आहे विमान, सो विमान कुठेतरी पुढे स्पॉट होतं बेसिकली आणि आवाज नंतर येतो. सो ते इतकं मला मजा यायला लागली ते करायला आणि आय स्टील डू इट. मी आज पण जर मला आवाज आला आणि मला कळलं की आता त्या आवाजांमध्ये पण एक वेगळा हे असतो की हा कुठला एअरक्राफ्ट आहे. हां, म्हणजे कळायला लागतं ते हळूहळू. तर म्हणजे आजही मी पळते माझ्या बाल्कनीत आणि बघते की मला दिसतंय का. कारण ते स्पॉट होण्याचा जो आनंद आहे ना, की मला दिसलंय आता फायटर विमान आणि ते चाललंय आणि इट्स फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स, हार्डली 3-4 सेकंड्सचा मुद्दा आहे तो. पण तिथे आय थिंक इट वॉज मोर की नाही, आपल्याला तिथे एकदा कधीतरी जायचं आहे. वा, ती सुरुवात झाली होती त्या गोष्टीसाठी. म्हणजे मला असं वाटतं. पहिलं कनेक्शन ते होतं. आय थिंक. आणि त्याच्यात मी अजून एक पॉईंट असं जोडेन की सुदैवाने म्हणजे जरी मी फ्लाईंग ब्रांचमध्ये नाही पोचले ॲट दी एंड, बट फायटर कंट्रोलर्सना एक संधी मिळते की तुम्ही फायटर विमानात बसू शकता. बरं. म्हणजे एका एक्सपिरियन्ससाठी म्हणून, की तुम्हाला माहिती पाहिजे की नेमकं फायटर विमानात उडताना काय घडतं. तर त्यासाठी मला 2 विमानात बसायची संधी मिळाली होती. आणि पहिलं त्याच्यातलं MiG-21 बायसन, जे आत्ता जस्ट आपण फेज आउट केलं. आणि ते तर म्हणजे इट इज लाईक लिगसी विमान आहे ते. कारण एकतर त्याचा आवाज आणि त्याच्यात त्याचं जे इंजिन आहे ते ओव्हरऑलच म्हणजे रॉयल एनफिल्डला कसं मानतात लोक, तसं मला ते लिगसी वाटतं. आणि तर त्याच्यात बसायची संधी मिळाली आणि त्याच्यानंतर सुखोईमध्ये पण बसण्याची संधी मिळाली. तर माझ्यासाठी ते म्हणजे असं येता जाता राईड मारू असं नाही होत ते. सो ती संधी जेव्हा मला बसायची मिळाली तर आय थिंक ते पूर्ण झालं की रोज स्पॉट करणे ते बसणे. फक्त एकच मुद्दा आहे की तुझ्या घरात तशी बॅकग्राऊंड नव्हती सर्व्हिसेसमध्ये जाण्याची, तर त्यामुळे घरच्यांना हे तयार करणं किंवा निर्णय सांगणं आणि स्वतःही ती तयारी करणं, तर हे कसं नेमका तो प्रवास कसा होता? काय म्हणतात, लेस नॉलेज इज बेटर. ती सिच्युएशन होती की नाही माहिती तर ठीक आहे, म्हणजे होत जाईल किंवा जे काय होईल ते बेटरच असेल आपल्यासाठी, असं घडत होतं घरात. कारण मी काही येऊन सांगायचं तर तेच आहे ना, बिकॉज त्यांच्यासाठी बॉटम लाईन अदरवाईज काय आहे किंवा ते कशाला मानणार की हे काय बरोबर आहे का चुकीचं आहे. सो आय थिंक मी जेव्हापासून NCC मग मी म्हणलं की मला सैनिकी शाळेत पण जायचं आहे. आणि सैनिकी शाळा मुलींसाठी सेंट्रल गव्हर्नमेंट थ्रू तेव्हा नव्हत्या. बरं. सो जशा मुलांच्या सैनिकी शाळा ऑलरेडी आहेत भारतभर, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. सातारा सैनिकी शाळा त्याच्यातली एक आहे. सो ते खूप चालू होतं आणि त्यावेळेला NDA मुलींसाठी नव्हतं सुरू झालं. बरोबर. सो तेही पण आम्ही बघत होतो की तेव्हापासून मुली वाट बघतायत NDA सुरू होईल. म्हणजे 2005चं बोलतेय मी, आहे अगदी 20 वर्ष जुनं आहे. सो आम्हीही वाट बघत होतो की आत्ता सुरू होईल, मग सुरू होईल. आणि इट टूक 20 इयर्स. वा. तू आधी बोलताना तुझी बॅकग्राऊंड मला सांगितलीस, गप्पा पण मारल्या तेव्हा, की तू हुजूर बागाची आहेस, त्यानंतर गरवारे, आणि मध्ये तू म्हणलीस तसं पिरंगुटची जी सैनिकी शाळा आहे राणी लक्ष्मीबाई, तिथेही तू होतीस काही काळ. तर बहुतांश हे शिक्षण मराठी माध्यमात तुझं झालेलं दिसतंय. तर हे असे काही ठोकताळे असतात की काही प्रोफेशन्समध्ये जायचं आहे तुम्हाला, स्पेशली सर्व्हिसेसमध्ये आणि एअरफोर्समध्ये, तर तुमचं इंग्लिश अगदी उत्तमच पाहिजे, कम्युनिकेशन स्किल्स नेक्स्ट लेवल पाहिजेत. तर तू काय सांगशील, म्हणजे हे किती तथ्य आहे ह्याच्यात आणि ते कमावता येऊ शकतं का मराठी बॅकग्राऊंडमधनं जाऊन पण? हा खूपच आय थिंक मला वाटतं की हा वन ऑफ द बेस्ट क्वेश्चन्स आहे. कारण आणि लोकांचे याबद्दलचे खूप गैरसमज आहेत की मराठी बोलणारे व्यक्ती पूर्णपणे इंग्लिशमध्ये कसं बोलणार आणि मग तेवढी प्रॅक्टिस होईल का, आपण कम्युनिकेट फ्रीली करू शकू का तितकं. तर मला असं वाटतं की इट इज अबाउट युअर चॉईस, की एकदा जर तुम्ही ठरवलं आहे तर तुम्ही प्रॅक्टिस करायला लागा. मग तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींशी गप्पा मारा, क्लासेसमध्ये गप्पा मारताय, कॉलेजमध्ये जर इंग्लिश मिडियम BSc, कारण फायनली इंग्लिश मिडियममध्ये सुरू होतं.
सो तिथे जास्तीत जास्त वाचन ते करणं. न्यूजपेपर इंग्लिश वाचणे फॉर नो रिझन, काही त्याच्यातलं कळलं नाही तरी चालेल. सो ही गोष्ट आय थिंक आम्ही घरातल्या 4घी जणी, म्हणजे आम्ही 4घी बहिणी मराठी मीडियमच्या आहोत. बरं. पण आत्ता असं कोणीच नाही आहे की जे फ्लुएंट इंग्लिशमध्ये लेक्चर नाही देऊ शकणार. सो मला नाही वाटत की ही बॅकग्राऊंड खूप काही असं साध्य करेल. इट्स अप टू युअर चॉईस. म्हणजे आत्ता माझं बोलताना पण अर्धं इंग्लिश निघतं. सो आता ती बोलीभाषा झालेली आहे. पण एअरफोर्स जॉईन करायला असं काहीही कंपल्शन नाही आहे. तुम्हाला कन्वे करता आलं पाहिजे. हिंदी नक्की बोलता आलं पाहिजे, कारण कम्युनिकेशन मेनली हिंदी आणि इंग्लिशमध्ये चालतं. पण हिंदी मेनली जर सगळे बोलत आहेत तर आपल्याला सांगता आलं पाहिजे समोरच्याला की नेमकं आपण काय कम्युनिकेट करतो आहे. सो असं काही कंपल्शन नाही आहे ह्या परीक्षेला. म्हणजे इवन कुठल्याच मोमेंटला असं एअरफोर्स नाही म्हणत आहे की तुम्हाला फ्लुएंट इंग्लिशच आलं पाहिजे आणि तुम्ही एकदम भारी बोलला पाहिजेत, असं कधी नाही सांगत आहेत. बऱ्याचदा आपल्याच मनातले हे ठोकताळे असतात आणि ते काय म्हणून इनिशियल जे काही रेझिस्टन्स आहे आपल्याच आतमध्ये जो असतो त्याच्यावर मात करून पुढे जायला पाहिजे. आता एअरफोर्समध्ये एंट्री करण्याचे वेगवेगळे मला वाटतं मार्ग आहेत. तर तू कसा केलास आणि त्या एफकॅट आणि SSB सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड या थ्रू मला वाटतं तू गेलीस, तर ही प्रोसेस सांगतेस थोडी नेमकी? सो बेसिकली कुठल्याही फॉर्म म्हणजे आर्म फोर्सेस जॉईन करण्यासाठी ऑफिसर केडरचं सांगते आहे मेनली. त्याच्यात एक स्टेप इम्पॉर्टंटच आहे आणि ती मॅन्डेटरी आहे सगळ्यांना. सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड हा 5 दिवसाचा रेसिडेन्शियल इंटरव्ह्यू असतो. तो असा इंटरव्ह्यू म्हणजे आपण जसं बसलो आहे असं बसून इंटरव्ह्यू घेतला आहे असं नाही होत. जसं जेनेरिक इंटरव्ह्यूबद्दलचं एक मतं आहेत तसं नाही होत ते. सो ती स्टेप महत्त्वाचीच आहे. मी त्याच्याबद्दल इलॅबोरेटिव्ह पण सांगेन की नेमकं काय घडतं 5 दिवसात. त्याच्या आधी एक एंट्रन्स टेस्ट जी एअरफोर्स कॉमन ॲडमिशन टेस्ट आहे. एअरफोर्सची ती आहे. आर्मी आणि नेव्हीसाठी कंबाईंड डिफेन्स सर्व्हिसेस एक्झामिनेशन जी UPSC थ्रू कंडक्ट होते, ज्याला CDS म्हणतात. बरोबर. सो ती एक आहे. आणि आत्ता 3 वर्षापूर्वी NDAची एंट्री जी सुरू झाली आहे ऑलरेडी. सो आता ती पण एक एंट्री आहे ज्याच्यातनं ऑफिसर केडरला सगळ्यांची मुलं मुली दोघांचीही एंट्री होऊ शकते. सो ह्याच्यात स्टेप्समध्ये बेसिकली एंट्रन्स, SSB नंतर मेडिकल एक्झामिनेशन आणि त्यानंतर पायलट ब्रांचला जाणार असाल तर एक ॲप्टिट्यूड टेस्ट असते पायलटसाठीची स्पेसिफिक, ज्याला CPSS म्हणतात, सेंट्रल पायलट सिलेक्शन सिस्टीम असं त्याचं नाव आहे. त्याला आधी PABT म्हणायचे. ओके. आणि ते नसेल तर मग मेरिट लिस्ट आणि मग तुम्ही अकॅडमीत पोचता. सो साधारण हा सगळा प्रवास जो प्रोसेसचा आहे तो साधारण एक 9 ते 10 महिने चालतो. म्हणजे जर मी ऑगस्टमध्ये एंट्रन्स लिहिली, एक्झाम्पल तसं AFCATचं घेतलं तर, की ऑगस्टमध्ये जर मी परीक्षा लिहिली तर मी पुढच्या वर्षी जूनमध्ये जॉईन करणार अकॅडमी, जून एंडला. सो सत्र 2दा सुरू होतं अकॅडमीत पूर्ण वर्षात 6-6 महिन्यांनी. सो मग तसं या एक्झाम्स पण त्या प्रकारे मागे प्रीवर्क केलेले आहेत आणि मग तसं सुरुवात होते. आणि याला बेसिक रिक्वायरमेंट BSc ही आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन पाहिजे तुमचं? एअरफोर्समध्ये FCAT देताना कुठलाही ग्रॅज्युएटने FCAT दिलेली चालते. BSc फिजिक्स मॅथ्सच केलं पाहिजे असं नाही. तुम्ही कुठलं ग्रॅज्युएशन केलं आहे किंवा बॅचलर्स केलं आहे त्याच्यावर डिपेंड करतं की तुम्ही कुठल्या ब्रांचमध्ये पुढे जाणार आहात. अच्छा. सो असं काही नाही आहे की कॉमर्सवाले जॉईन नाही करू शकत, सगळे करू शकतात. आणि फक्त 10+2 म्हणजे 12वी करताना फिजिक्स मॅथ्स असणं महत्त्वाचं आहे, ते कंपल्सरी आहे एअरफोर्ससाठीचं स्पेसिफिकली सांगताना. अच्छा. आणि किती अटेम्प्ट्स असतात, म्हणजे कारण ती खूप अवघड असते एक्झाम मला वाटतं? वयानुसार मर्यादित ते. पायलट होण्यासाठी 23.5 वय हे मॅक्सिमम आहे. अकॅडमी जॉईन करताना तुम्ही 23.5 ते पाहिजे. म्हणजे त्याच्या आधी 1 वर्ष तुम्ही ही सगळी प्रोसेस करत असाल. म्हणजे 22.5ला जर मी सुरू केलं हे सगळं करणं तर मी माझं 23.5 संपता अकॅडमीत पोचले पाहिजे. सो आता त्याच्या मागचे सगळे वयोमर्यादा 19 ते 23.5 हा पायलटसाठीचा ब्रॅकेट आहे. एअरफोर्सनी ज्यांनी मास्टर्स केलं आहे किंवा आर्मीमध्ये पण आय थिंक ते एक्झॅक्ट नंबर्स नाही आठवत आहेत आत्ता, पण मास्टर्स केलेले काही जण आहेत ज्यांनी त्यांचं वय वाढलेलं असतं बिकॉज अजून 2 वर्ष बॅचलर्स नंतर गेली आहेत, तर त्यांच्यासाठी एज रिलॅक्सेशन 25-26 पर्यंत आहे. अच्छा. तर तुम्ही ही सगळी प्रोसेस त्याच्या म्हणजे एज ब्रॅकेटनुसार ते व्हेरी करतं. आणि कुठलं शिक्षण केलं आहे, बॅचलर्स केलं आहे का ग्रॅज्युएशन मास्टर्स केलं आहे. बरोबर. मला वाटतं की तुझं स्वप्न पूर्ण झालं एअरफोर्समध्ये जाण्याचं, तू SSB पण क्रॅक केलास, की जी खरंच खूप मोठी गोष्ट असते. कारण त्या काळी पण मी कॉलेजमध्ये होतो ते ऐकून होतो की SSB आणि या सगळी जी प्रोसिजर आहे ती, किंवा त्यावेळेला मला वाटतं सिनेमा पण आलेला लक्ष वगैरे, त्यामुळे पण अनेक जण ती जनरेशनच एक मोटिवेशन त्यांना मिळालेलं. पण तरी पण फायटर पायलट होणं हे मला वाटतं की एक सगळ्यात मोठं स्वप्न असतं.
तर तुझ्या बाबतीत काही कारणांनी तुला ते साध्य करता आलं नाही. तर मग तू कुठल्या फ्लाइंग ब्रांचमध्ये होतीस आणि हे सगळं थोडंसं सांगतेस की तो प्रवास आणि ते जे अल्टिमेट एम आहे ते साध्य करता येत नाही आहे, तर ती फिलिंग काय होती नेमकी? जेव्हा मी एंट्री करत होते एअरफोर्समध्ये तेव्हा फायटर पायलट्ससाठी मुलींसाठी ती ब्रांच ओपन नव्हती. बरं. ती ब्रांच 2020 साली ओपन झाली आहे. अच्छा. 19-20 साली, म्हणजे 6 वर्षच झाली आहेत त्या गोष्टीला, 6 ते 7 वर्ष मॅक्सिमम. आणि जेव्हा मी जॉईन करत होते तेव्हा फ्लाईंग ब्रांच ओपन होती. त्याच्यात पण ट्रायफर्केशन होतात बेसिकली, की हेलिकॉप्टर ट्रान्सपोर्ट आणि फायटर्ससाठी पुढे तुम्ही निवडले जाता असं. सो मी त्या फ्लाईंग ब्रांचसाठीच प्रयत्न करत होते आणि SSB क्लिअर झाली होती त्यासाठीची. आणि जी पायलटसाठीची एक ॲप्टिट्यूड टेस्ट असते ती तुम्ही आयुष्यभरात एकदाच देऊ शकता. बरं. तुम्ही ती रिपीट नाही करू शकत. ती मोटर न्यूरॉन स्किल्सची टेस्ट आहे, की जसं आपण गाडी चालवतो किंवा व्हिडिओ गेम खेळतो तर तसा एक सेटअप आहे. व्हिडिओ गेमसारखा जास्ती वाटतो मला. तर तुमचे पाय, हात, डोकं सगळं एंगेज आहे त्याच्यात आणि फक्त एक 3 मिनिटात साधारण ठरतं तुम्ही ते क्लिअर झालं आहे की नाही. बापरे, 3 मिनिटात? हां, म्हणजे त्याचे एक बेसिक सूचना सांगतात ते. आणि मला खरं तर ते रिकॉल पण करायला आत्ता, म्हणजे इट्स ॲक्च्युली लाईक तुम्ही असं बसला आहे आणि ते साधारण तुम्हाला पायलटच्या त्या झोनमध्ये टाकायचा प्रयत्न करतात, की तुम्ही आता कॉकपिटमध्ये बसला आहे आणि तुमच्या हातात एक कॉकपिट, तुम्ही जर चित्रात बघितलं असेल तर एक स्टिक असते, त्याला कंट्रोल कॉलम असं नाव आहे. त्याच्याने विमान प्रत्येक डावीकडे उजवीकडे वगैरे वळतं. आणि एक असतं की पायात लेफ्ट राईट तुम्ही करता, ते पेडल्स असतात. सो सिमिलर टू व्हिडिओ गेम्स. तर ते साधारण ती एक्झाम पण झाली क्लिअर आणि म्हणजे दॅट इज लाईक हायेस्ट थिंग इन पायलट प्रोसेस किंवा फ्लाईंग ब्रांचच्या प्रोसेसमध्ये, की ती एक्झाम क्लिअर झाली आहे आता. वा. आणि मी मेडिकल्सला पोचले तर मेडिकल्स पायलटसाठीचे, फ्लाईंग ब्रांचसाठीचे प्रचंड अवघड आहेत. कारण तुमचा ओव्हरऑल बॉडीचा रेझिस्टन्स किंवा बॉडीमध्ये असलेली स्ट्रेंथ ही अल्टिमेटली प्रोसेस पुढची जेव्हा सुरू होईल, तुमचं ट्रेनिंग सुरू होईल, तिथे तग धरली पाहिजे. तर त्यासाठीचे ते मेडिकल क्रायटेरियाज खूप स्ट्रिक्ट आहेत. आणि मग हाईट पण त्याच्यासाठीची प्रचंड फिक्स आहे, की कमरेपासून ते टोपर्यंत किती हाईट पाहिजे, कमरेपासून ते डोक्यापर्यंत किती पाहिजे. कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय मॅटर करते, कॉकपिटमध्ये तुम्ही फिट व्हायला पाहिजे आणि पाय पोचले पाहिजेत पुढेपर्यंत किंवा डोक्यापर्यंत काही लागलं नाही पाहिजे असं वगैरे. सो मग ते झालं आणि त्याच्यात काहीतरी एक ओव्हरऑल हाईट 9 mm कमी पडत होती. आणि नाही, आता हाईट कशी वाढवणार ना तुम्ही, त्या स्टेजला कसं करणार. सो मी रिअपील करत होते. तुम्ही करू शकता शेवटपर्यंत, तुम्ही रिअपील करू शकता मेडिकल स्टेजेसमध्ये. पण आता काही गोष्टी आपल्या हातात नसतात, म्हणजे आय कांट चेंज थिंग्स. सो ती हाईट कमीच पडत होती, म्हणजे शेवटपर्यंत इट वॉज लेस ओनली, काय करणार. सो तो एक महत्त्वाचं कारण झालं टू रिजेक्ट मी इन फ्लाईंग ब्रांच. ओके. तिथलं रिजेक्शनसाठी. आणि काहीतरी देअर वॉज इश्यू विथ द स्पायनल कॉर्ड, जो म्हणजे मला ते नावही नाही आठवत आता, मेडिकल टर्म होती ती काहीतरी. सो तोही एक जो परमनंट इश्यू फ्लाईंग ब्रांचसाठीचा असतो असं त्यांचं म्हणणं होतं. सो मग ते नव्हतं बदलणार. फिजिओलॉजी आता तोपर्यंत तुम्ही कधीच तुमच्या फुल बॉडीचा एवढा एक्सरे वगैरे काही काढत नाही आपण. आता 22व्या वर्षी मी का करेन आणि हे सगळं. सो मग मेडिकलमध्ये ते लक्षात आलं. फॉर दोज रिझन्स मी फ्लाईंग ब्रांचसाठी रिजेक्ट झाले. आणि मग काही नाही, मेरिट ॲडमिनिस्ट्रेशन ब्रांचसाठी मेरिटमध्ये नाव होतं माझं. आणि त्याच्यात म्हणजे माझं हे ठरलं होतं की हे ॲडमिनिस्ट्रेशन वगैरे मी काही जाणार नाही, म्हणजे हे काही दिस वॉज नॉट माय ड्रीम असं. पण सो ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पण पुढे 3 फाट्या फुटतात, ज्याच्यात मेनली एअर ट्रॅफिक कंट्रोलिंग हा त्याचा सब ब्रांच आहे, प्युअर ॲडमिनिस्ट्रेशन ही त्याची एक ब्रांच आहे, आणि फायटर कंट्रोलिंग ही एक तिसरी ब्रांच आहे, ज्याच्यात मी फायनली सिलेक्ट झाले. आणि फायटर कंट्रोलिंग म्हणजे मी ते डिटेलमध्ये अजून आपण बोलू त्याविषयी की नेमकं काय करतात ते. पण सो आता त्याच्यात जायचं का नाही हा जेव्हा एक जंक्चर होता मला, तेव्हाचं एक जे इमोशनल फिलिंग आहे की खरंच जायचं का, फ्लाईंग ब्रांच तर नाही झाली सिलेक्शन आणि मग कशाला जायचं, असं थोडासा एक झोन होता. पण दॅट इज द फर्स्ट टाईम जेव्हा माझे बाबा काहीतरी असं म्हणले की युजली बाबा या सगळ्या प्रोसेसमध्ये फारसे काही इन्व्हॉल्व नव्हते. इन्व्हॉल्व म्हणताना तसं डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट नव्हती. आणि ते म्हणले की तू कुठल्याही ब्रांचला गेलीस तर आमच्यासाठी तू एअरफोर्समध्ये जाणार आहेस, आमच्यासाठी तू युनिफॉर्म घालणार आहेस, म्हणजे आम्हाला असं दिसतंय ते घरातली पहिलीच व्यक्ती असं काहीतरी करणार आहे. आणि
हे काही कमी नाही आहे हे सगळं. म्हणजे तुला असं वाटतंय की ते तुझं जे ठरलेलं होतं ते नाही झालं म्हणून यू आर थिंकिंग की हे काहीतरी नाही, इट इज नॉट वर्थ इट असं वगैरे. तर तसं नको वाटून घेऊस तू ते. तू तू युनिफॉर्म घातला आणि तू तिथे जाऊन देशाची सेवा करणार आहेस, हे तू कुठल्याही ब्रँचमध्ये गेली तरी आमच्यासाठी ते सेमच आहे. ते काही बदलणार नाही आहे. सो आय थिंक मला तेव्हा जाणवलं की आपण स्वतःला किती अंडर एस्टिमेट करतो ना. म्हणजे काही गोष्टींमध्ये म्हणजे त्यांनी ते ओव्हरऑल ब्रॉडर पिक्चर पाहिलं. मी ते पिन पॉईंट बघत होते की नाही फक्त फ्लाईंग ब्रांचमध्येच जायचं आहे किंवा असं. सो आय थिंक इट्स बेटर टू लिसन टू मोठे कधी कधी. म्हणजे आय थिंक कधी कधी नाही, खरंच सगळ्याच वेळेला अशा क्रुशियल पॉईंटला तर जास्ती वाटतं मला ते. कारण ते ते बोलले नसते ना. म्हणजे मला हे खूप प्रिसाइजली आठवतं की ते हे बोलले. मग मला बहिणींनी पण सांगितलं की अगं तू मेरिटमध्ये आली आहेस ह्याचा अर्थ तुला कळतोय का, किंवा आणि मी ते आउटराईटली निगेट करत होते की नाही हे कशाला करायचं वगैरे. सो आय थिंक ब्रॉडर पिक्चर बघताना थोडंसं मागे थांबून बघणे की आणि बाकीचे जे सांगतायत ते ते ऐकणे इज बेटर अशा मोमेंट्स ना. सो असा तो एक सेटबॅक क्रिएट झाला होता की फ्लाईंग ब्रांचमध्ये नाही जाता आलं. पण फायनली मी फायटर कंट्रोलर म्हणून पोचले. मी पण स्वतःला करेक्ट करतो, कारण मलाही हे तपशील माहिती नव्हते. मी जेव्हा तुला प्रश्न विचारला तेव्हा तू म्हणलीस तुझा फ्लाईंग ब्रांच आहे, ट्रान्सपोर्ट आहे. फ्लाईंग ब्रांचमध्येच बाकी सगळे ट्रान्सपोर्ट, हेलिकॉप्टर आणि फायटर आहे. तर फायटर ही विंगच तेव्हा मुलींसाठी नव्हतीच ओपन, ती 2020 साली झाली तू म्हणलीस तसं. तर तुझं फ्लाईंग ब्रांचमध्ये जाण्याचं स्वप्न नेमकं कुठल्या ह्याच्यात होतं? मग ट्रान्सपोर्ट, हेलिकॉप्टर, तुला काय त्यात? त्यावेळेला आय थिंक हेलिकॉप्टर जास्ती फॅसिनेटिंग वाटत होतं. पण असं काही फिक्स नव्हतं. फ्लाईंग ब्रांचला जाणं इज मोर म्हणजे तसं काही ठरलं नव्हतं तसं. म्हणजे आय थिंक फ्लाईंग इज अ फ्लाईंग. तुम्ही ते आणि तुला NCC मध्ये फ्लाईंगचा एक्सपिरियन्स होता? हो, थोडासा. राईट राईट. सो मग जेव्हा तू एंटर केलंस एअरफोर्समध्ये, की फ्लाईंग ब्रांचमध्ये नाही पण तू म्हणलीस फायटर कंट्रोलर म्हणून तू जॉईन झालीस, तर तो पहिला दिवस आठवतोय तुला? आणि तेव्हाचं काय फिलिंग होतं नेमकं? युनिफॉर्म तू पहिल्यांदा घातलास तेव्हा? हा खूप इमोशनल प्रश्न आहे. पण येस, मला हे सो अकॅडमीमध्ये बेसिकली तुम्ही सगळं जेनेरिक ट्रेनिंग करता आणि मग फायटर कंट्रोलिंगची प्रिसाईज ट्रेनिंग होते, जी आपण म्हणू की त्या पर्टिक्युलर सेक्शनसाठीची ट्रेनिंग आहे ती, किंवा त्या ब्रांचसाठीची ट्रेनिंग आहे. अकॅडमीमध्ये तुम्हाला युनिफॉर्म म्हणजे यू हॅव टू अर्न इट असाच दिला नाही जात. सो आय थिंक पहिले 3-4 महिने तर ह्यावरच जातात की आय हॅव टू अर्न माय ब्लूज, असं ते म्हणलं जातं की ब्लू युनिफॉर्म तुम्हाला अर्न करायचा आहे. आणि सो मला आजही आठवतं की म्हणजे पहिल्यांदा त्याच दिवशी आम्ही तो स्पेसिफिकली इस्त्री करून नीट असा रेडी ठेवला होता की आता उद्या आपल्याला घालायला मिळणार आहे. आणि इट्स अ ट्रेनिंग. म्हणजे की तुम्हाला ती भावना कळली पाहिजे तुम्ही काय नेमकं करत आहात आत्ता, आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे. इट्स नॉट जस्ट अ युनिफॉर्म की तुम्ही नुसताच घातला आणि मिरवला, असं नाही होत. त्याच्यासोबत लाखो करोडो लोकांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज तुमच्यावर येतात. भारताची रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्यावर येणार आहे, याची फिलिंग पोचवणं तुमच्यापर्यंत. आय थिंक ही ट्रेनिंग अकॅडमीत जास्ती होते. सो पहिल्यांदा युनिफॉर्म घातला तेव्हा मला तर म्हणजे आय थिंक मी पूर्ण दिवस मला असं वाटत होतं की अंगावर असा काटा आलेला. आणि म्हणजे तेव्हाच तुम्ही जसं म्हणलात की लक्ष मूवी वगैरे तेव्हा खूप आलेले. आणि मला बॉर्डर पिक्चर खूप आवडतो, पहिला बॉर्डर. त्यावेळेस ते फिलिंग तसेच होते. मी युनिफॉर्म घालून मला आठवतं की मी पत्र लिहिलं होतं घरी की आज निळा युनिफॉर्म पहिल्यांदा घालायला मिळाला, आणि असं. तेव्हा तिथनं सगळे आम्ही पत्राने बोलायचो. सो तो दिवस वेगळाच होता. म्हणजे आय मेड शुअर की त्याला कुठेही चिखल लागणार नाही, काहीही म्हणजे खराब लागणार नाही. मी असंच होते, लांबच राहत होते की कोणी मला हात लावू नका, हे पवित्र आहे आणि ते तसंच राहायला हवं. आय थिंक त्यानंतर दरवेळेला जेव्हा मी निळा युनिफॉर्म घातला ती फिलिंग सेमच होती. आय थिंक म्हणजे मी अगदी शेवटच्या दिवसापर्यंत जेव्हा निळा युनिफॉर्म घालत होते, इट वॉज अ सेम फिलिंग आय थिंक. प्रियंकासोबतचा आत्तापर्यंतचा हा भाग जर तुम्ही बघितला असेल तर पुढेही नक्की बघा, कारण यापुढे तिचं ॲक्च्युअल एअरफोर्समधली कारकीर्द कशी होती, तसंच बाहेर पडल्यावर तिने शूटिंगमध्ये ती सध्या काय नवीन एक काय म्हणतात त्याला की कामगिरी बजावते, त्याविषयी पण ती बोलणार आहे. आणि हो, इथपर्यंत जर भाग तुम्ही बघितला असेल आणि जर तुम्हाला तो इंटरेस्टिंग वाटत असेल तर हाईप नक्की करा. यूट्यूबचं नवीन फीचर आहे हाईप. तुम्ही हाईप केल्यामुळे तुमच्या माध्यमातून हा भाग आणखी काही हजार लोकांपर्यंत यूट्यूबचं अल्गोरिदम हे पोहोचवणार आहे. त्यामुळे हाईप नक्की करा.
तसंच नेहमीच अपील की तुम्ही देहभानवर मनापासून प्रेम करताय, एपिसोड शेवटपर्यंत बघताय हे आम्हाला दिसतंय ॲनालिटिक्समधनं. पण काही कारणांनी अजून जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल, सबस्क्राईब नक्की करा. तसंच त्या शेजारी एक बेल आयकॉन असतो, त्याच्यावर क्लिक केलं की दर गुरुवारी रात्री 8:30ला जो नवीन भाग आपला येतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तुझ्या कामाचं स्वरूप तू म्हणलीस ते सांगशील थोडंसं एक्सप्लेन करून, म्हणजे त्यातल्या क्लासिफाईड इन्फॉर्मेशन टाळून आपण एवढं सांगता येईल. सो बेसिकली म्हणजे आता ऑप सिंदूर आणि बालाकोट हे सगळे खूप विषय समोर आले ना, तर त्याच्याशी थोडं जोडून सांगते की नेमकं काय घडतं. आणि म्हणजे काय अपार्ट फ्रॉम फ्लाईंग ब्रांच, आता फ्लाईंग ब्रांच दिसत राहते ना आपल्याला की एअरफोर्स आहे म्हणजे सगळं हवेत आहे, नेव्ही आहे म्हणजे सगळं पाण्यातच आहे, आणि आर्मी म्हणजे सगळे पायदळी आपले पळतातच आहेत. सो असं ऑनेस्टली असं ॲक्च्युअली खरं तसं घडत नसतं. म्हणजे दॅट इज जस्ट वन पॉईंट. त्याच्या मागे 99% गोष्टी घडत असतात. आणि आय थिंक सगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये तसंच आहे की बाकी मागची जी फौज आहे ती काम वेगळं करत असते, ज्याच्यामुळे तो 1% घडत असतो पुढचा. सो फायटर कंट्रोलरचं मला असं वाटतं की लेमॅन टर्ममध्ये सांगायचं तर आपल्या देशाची एरियल बाउंड्री जी आहे ती, आणि देशाची एरियल स्पेस म्हणजे भारताला जर एक्सटेंड केलं आकाशापर्यंत तर ती स्पेस कशी क्रिएट होईल, तर ते सगळं इज रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ फायटर कंट्रोलर. हो. ओके. सो त्याला एअर डिफेन्स म्हणता येईल. हो हो. आणि म्हणजे हवेतला मी म्हणेन की हवेतला गार्ड, सिक्युरिटी गार्ड हवेतला, थोड्या अजून लेमॅन टर्ममध्ये म्हणायचं झालं तर. आणि तो 24/7 असणार आहे, कारण आपण आपला गार्ड तर घालवू नाही शकणार असं की नाही आता थोड्या वेळ सुट्टी दिली, 6 तास ऑफिस बंद केलं किंवा असं नाही होत. 24/7 तुम्ही विजिलंट असता. हां, इट्स टर्न बाय टर्न शिफ्ट्समध्ये चालतं काम. आणि असतं म्हणजे इट्स कंपल्सरी. आता सियाचीनमधलं तुम्ही गार्ड सडनली काढून घेणार का, तर असं कधीच नाही होणार. म्हणजे आर्मीच्या कॉन्टॅक्ट्समध्ये बोलायचं झालं तर, किंवा आपल्या समुद्रातले काही परमनंट विजिलन्स चालू असतो, तो काढून नाही घेत आपण. सो सिमिलरली एअरचा विजिलन्स पण कॉन्स्टंट चालू असतो. सो आणि आपली म्हणजे भारत इंटरेस्टिंग देश आहे खूप. सगळ्या बाजूनी वेगवेगळ्या प्रकारे आपण आहोत. म्हणजे हिमाचलचा भाग हिमालयाचा भाग घेतला, किंवा समुद्री तळाचा भाग घेतला, नॉर्थ ईस्टचा भाग घेतला. सो हे सगळे वेगवेगळे प्रकार मला वाटतं की अनुभवायला मिळतात. आणि फायटर कंट्रोलिंगमध्ये बेसिकली पूर्ण काम 4 भागांमध्ये डिवाईड केलेलं असतं. सो विजिलन्स म्हणजे तुम्ही आधी बघता आहात. सो यू आर स्कॅनिंग, यू आर डिटेक्टिंग काही वेगळं घडतं आहे का, काही चुकून कोणीतरी तिथे पोचलं आहे का, किंवा आज यांचा फ्लाईंगचा प्लॅन नव्हता पण तरी हे इथे आहेत, तर का आले आहेत इथे, हरवले आहेत का, नॅव्हिगेशन चुकलं का, असं काही होऊ शकतं. इट कॅन बी एनिथिंग, किंवा इट कॅन बी इंटेन्शनल ऑल्सो, म्हणजे यू कॅन्ट प्रेडिक्ट इट. आणि सो तो डिटेक्शनचा भाग आला. त्याच्यानंतर आयडेंटिफिकेशनचा भाग असतो, कोण आहेत, म्हणजे कोण उभं आहे दारावर हे बघून घेणे. त्याचे प्रोसेसेस आहेत वेगवेगळ्या की तुम्ही शोधात एक कोण नेमकं उभं आहे. त्याच्यानंतर जर त्यांनी आपल्या कॉल्सना रिस्पॉन्स नाही दिला, किंवा आता सपोज ग्राउंडवरनं पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तर किंवा त्यांना सांगणं की नाही तुम्ही इथे चुकीचे आहात, तुम्हाला काही हेल्प हवी आहे का, मदत हवी आहे का, आम्ही करू शकतो असं वगैरे. जर त्यांनी ते काहीच नाही ऐकलं तर मग आपली इंटरसेप्ट करणे, की विमानं पाठवणे, दॅट इज अ लास्ट थिंग. त्याच्या आधी सगळं ग्राउंडवर्क होत असतं. तुम्ही खालनं त्यांच्याशी बोलू शकता विथ द हेल्प ऑफ रेडिओ फ्रिक्वेन्सीज, आणि म्हणजे आपण हेडसेट लावून बोलतो तसं. सो ते सगळं करणं. आणि मग त्यांनी ते काहीच नाही ऐकलं तर मग लास्ट रिसॉर्ट इज डिस्ट्रक्शन ऑफ दॅट पर्टिक्युलर ऑब्जेक्ट. की जर अनमॅन्ड ऑब्जेक्ट आहे, मॅन्ड आहे, नाही, इट डझंट मॅटर, इट इज हॅम्परिंग माय कंट्रीज डिफेन्स किंवा माय कंट्रीज सिक्युरिटी, दॅट इज अ लास्ट रिसॉर्ट. पण इट इज खूप एक्स्ट्रीम आहे तो रिसॉर्ट. पण या सगळ्या प्रोसेसेस फायटर कंट्रोलरच्या आयुष्यात नेमक्या म्हणजे आय वुड से की त्या बऱ्याचदा घडतात. हां, म्हणजे ते काही असं रोज इट्स अ डे टू डे ऑफिस फॉर फायटर कंट्रोलर मी म्हणेन. मी हे ज्या 4 स्टेप्स सांगितल्या. सो असं नाही आहे की ते आज ठरवून मी जाणार आहे आणि हे घडणार आहे, असं कधीच होत नाही ते. म्हणजे इट्स ऑफिस इज अ ऑपरेशन थिएटर मी म्हणेन. इट्स अ लाईफ 24/7, आणि तुम्ही ते म्हणजे यू डोंट नो नेक्स्ट मोमेंट काय घडणार आहे. मला वाटतं आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये पण एअर डिफेन्स कंट्रोल जे आपलं होतं की त्याचा खूप मोठा रोल त्यांनी हे केला, की तिकडनं जे ड्रोन्स आणि हे खूप मोठ्या संख्येने जे येत होते तर हे सगळे इंटरसेप्ट करून त्यांना ॲक्च्युअली न्यूट्रलाइज करणं, या सगळ्या ह्याच्यात या विंगनी खूप मोठी कामगिरी बजावलेली आहे. सो तुम्हाला मग रडार आणि या सगळ्या गोष्टी, ही सगळी टेक्नॉलॉजी सगळी आत्मसात करायला लागते. सगळं A to Z. हो.
हां, म्हणजे हा खूप एक मोठा म्हणजे सगळ्यांचाच विद्यार्थ्यांचा खास करून खूप जास्ती एक मिथ आहे की आर्म फोर्सेसमध्ये गेले काही अभ्यास नाही करावा लागत. म्हणजे आय थिंक मीही हाच विचार करून गेले होते. पण मी शेवटच्या दिवसापर्यंत अभ्यास करत होते. कारण तुम्हाला अप टू डेट राहावंच लागतं. फायटर कंट्रोलर फक्त रडार एवढ्यावरती थांबणार नाही आहेत. तर ते इट्स अ होलसम सिस्टीम. इट्स लाईक अ किचन. त्याच्याबद्दल म्हणजे मला सगळंच माहिती पाहिजे घरातलं. राईट. सो इट्स लाईक दॅट की मला रडारही माहिती पाहिजेत, मला बाकी सिस्टीम्सही माहिती पाहिजेत, वेपन सिस्टीम्स आपल्याकडे जेवढ्या आहेत त्याही पाहिजेत, फायटर पायलट्स म्हणजे फायटर प्लेन्स पण माहिती पाहिजेत जेवढ्या आहेत आपल्याकडे, हेलिकॉप्टर्स, ट्रान्सपोर्ट, सगळं एव्हरीथिंग ऑन प्लॅटर. ते सगळ्याचा अभ्यास फायटर कंट्रोलर्स करतात आणि थ्रू आऊट करत असतात. राईट. तू बोलताना म्हणलीस की आपल्या देशाची जी सीमा आहे तर त्याचं संरक्षण हे मेन तुझा रोल जो होता त्यात येत होतं. सो मग तुझ्या मोस्ट ऑफ द पोस्टिंगच्या फॉरवर्ड पोस्टिंग होत्या, म्हणजे तू बऱ्याच तुझा कार्यकाळ जो आहे 10 वर्षातला तो बॉर्डर एरियाजमध्ये तू होतीस. मी वेस्टर्न फ्रंटवर होते, राजस्थान या भागात, आणि नॉर्थ ईस्टमध्ये होते. अच्छा. आणि गुजरातमध्ये होते या 10 वर्षाच्या काळात. ओके. म्हणजे आता ही क्लासिफाईड इन्फॉर्मेशन आहे, पण एक आपल्या सगळ्या प्रेक्षकांनी उत्सुकता असेल की जे तू उल्लेख केलास, ऑपरेशन सिंदूर असेल, बालाकोट असेल किंवा आणखी कुठली सिक्रेट मिशन्स असेल जी सामान्यांना माहितीही नाही आहेत, अशा कुठल्या मिशनमध्ये सहभागी होण्याची संधी या 10 वर्षांमध्ये तुला मिळाली का, आणि त्याबद्दल काही सांगता येईल तुला? असं डायरेक्ट ऑपरेशन्समध्ये म्हणजे आम्ही बालाकोट असताना मी नॉर्थ ईस्टमध्ये होते, बालाकोट घडत असताना. सो लोड जरी इकडे असला तरी अख्ख्या देशावर पडत असतो. सो डायरेक्ट जरी नसला तरी आय थिंक माझ्यासाठी तो खूपच प्राऊड मोमेंट होता की आपण आत्ता आहोत. सिंदूरच्या वेळेस मी ऑलरेडी सिंदूर आत्ताच झालं आहे वर्षभरापूर्वी. सो मी 2024मध्ये एअरफोर्समधनं बाहेर पडले. पण येस, आय वॉज मिसिंग इट. आय कॅन डेफिनेटली से दॅट की मी ते भरपूर मिस केलं, की याचसाठी सगळी तयारी आहे ना. पण खरं सांगायचं तर डे टू डे ॲक्टिव्हिटीजमध्ये असा एक इन्सिडन्स मला आठवतो की म्हणजे मला ते आवर्जून मेन्शन करावंसं वाटतं की मला एअरफोर्स जॉईन केल्यानंतर ना तरी वाटत होतं आपण फ्लाईंग ब्रांचला का नाही जाऊ शकलो, व्हॉट वॉज दॅट फॅक्टर ना, असं खंत ती वाटत राहते. आणि बिकॉज तुमच्या सोबतचे सगळे पायलट्स आहेतच ना आता, म्हणजे ते सगळे पण आहेतच. तर त्यातनं मी कशी बाहेर पडले की नाही, आपण जे करतो आहे इट इज इक्वली इम्पॉर्टंट आणि म्हणजे ते तेवढ्याच महत्त्वाचं आहे. याचा माझा युरेका कधी झाला तर असंच राजस्थानमध्ये असताना आय थिंक 26 जानेवारीच्या आसपासचे कुठला तरी दिवस होता आणि फायटर कंट्रोलरचं सेम हेच काम आहे की तुम्ही विजिलंट राहणे, तुम्ही रडारवर अपेक्षित आहे म्हणजे तिथे असणं. आणि आम्हाला असं काहीतरी म्हणजे रडारवर असं दिसायला लागलं होतं की तो ऑब्जेक्ट तिथे नाही, म्हणजे आता रडारवर तर एक डॉट दिसतो फक्त, तुम्हाला हे नाही कळत ते काय आहे. सो आम्ही ते बघायला लागलो आणि खूप फास्ट स्पीडने दिसायला लागलं आणि कंटिन्युअसली आपल्याकडेच येतं आहे किंवा आणि ऑलरेडी इनसाईड दिसतं आहे, काहीतरी आहे असं तर लक्षात येत होतं आमच्या. आणि त्यावेळेला मी काय हार्डली 1-1.5 वर्षाची सर्व्हिस असेल. सो ते ॲड्रिनलिन पण आहे ना, म्हणजे काहीतरी होणार आहे आज, काहीतरी होणार आहे आज, असं एक जनरेट होतं ते. आणि म्हणजे ते ॲड्रिनलिन नाही आपल्याला बाकी अदरवाईज काय अनुभवता येत नाही. ॲट द मॅक्स आय थिंक बंजी जम्पिंगमध्ये येईल ते ॲड्रिनलिन असं वाटतं मला किंवा त्यातही नाही येणार. तर ते झालं सुरू आणि मी काय, आणि डिसिजन मेकिंगचे टायमिंग किती असतात, 2 मिनटं, 2.5 मिनटं, 3 मिनटं मॅक्सिमम, कारण सगळं चालू आहे, इट्स लाईव्ह. सो मी माझ्या हायर अथॉरिटीजना सांगितलं असं दिसतं आहे आम्हाला आणि काय करूयात त्याच्याविषयी. बिकॉज ऑब्व्हियसली 26 जानेवारी आसपास होता तर थोडा अलर्टनेस जास्तीच असतो आणि म्हणजे ओव्हरऑलच असतो दरवेळेला, पण हे 2-4 दिवस आहेत जेव्हा आपण बरेच जास्ती हाय अलर्टवरच असतो. सो ते सुरुवात झाली ते खोदून काढायला की नेमकं काय आहे, त्या दिवशी प्लॅन होता का. आणि या दिवसांमध्ये तेवढी जास्ती फ्लाईंग नव्हती तिथे. तर आम्हालाही लक्षात आलं आपला असं काही प्लॅन नव्हता इथे आणि हे काहीतरी पिनपॉईंट दिसतं आहे. मग डिटेक्शनमध्ये घडल्यानंतर आम्ही आयडेंटिफाय करायला सुरुवात झाली. तर विदिन 2 मिनिट्स वी डिसाइडेड की नाही इथे काहीच आपला प्लॅन नव्हता आणि काहीतरी समथिंग एल्स इज देअर. आणि मग वी डिसाइडेड, मी हायर अथॉरिटीजना जिथे इन्फॉर्म केलं त्यांनी सांगितलं की आपण लॉन्च करूयात एअरक्राफ्ट. आणि मग लॉन्च केले. सो आणि कधी कधी काही गोष्टी माहिती असल्याचा ना त्रास होतो. आता माझा मित्र होता त्या विमानात. सो आता हे माहिती आहे मला की हू इज माय नेबर जो गेला आहे तिथे फ्लाईंगसाठी. आणि सो माझं तर हेच बदलला की हा माझा मित्र गेला आहे आणि ही हॅज टू कम बॅक, काही झालं तरी. सो माझं ते मिशन जरी महत्त्वाचं असलं तरी ऑफकोर्स म्हणजे देर इज अ लाईफ इनसाईड.
सो लॉन्च केलं, एअरक्राफ्ट लॉन्च केलं आणि आय वॉज व्हेरी क्लोजली वॉचिंग इट की काय नेमकं घडतं आहे. मग त्याचं ते इन्फॉर्म करणं की नेमकं काय आहे. मग त्याच्यात लक्षात आलं की एक बलून होता आणि त्याच्यात काहीतरी इक्विपमेंट्स लागलेले होते जे आम्हाला म्हणजे नंतर त्याची इन्क्वायरी वगैरे झाली, पण मला ते प्रिसाईज इन्क्वायरी नाही माहिती. बट ऑब्व्हियसली हे जेव्हा घडलं तेव्हा तो सेफली परत आला. एअरक्राफ्ट केम बॅक सेफली, पायलट वॉज सेफ आणि मग ते बलून पाडलं गेलं आमच्यापासून, ते जवळच पडलं आणि मग ते कलेक्ट करण्यात आलं वगैरे. आता हे बोलताना हे सगळं घडलं असेल 10 मिनिटात, बरोबर. पण इज इट दॅट इम्पॉर्टंट? तर येस. की जर हे नसतं केलं त्या दिवशी तर मे बी काहीतरी कॉम्प्रोमाइज झालं असतं, काहीतरी इन्फॉर्मेशन गेली असती किंवा एनिथिंग फॉर दॅट मॅटर. तर आता इथे टीम वर्कचा जास्ती अनुभव आला की येस, फायटर कंट्रोलर्स इन्वॉल्ड होते, टेक्निकल टीम इन्वॉल्ड होती की नाही सगळ्या सिस्टीम्स चालल्या पाहिजेत, अदरवाईज तुम्ही कम्युनिकेट कसं करणार. पायलट्स इन्वॉल्ड होते, एअरक्राफ्ट वॉज इक्वली इम्पॉर्टंट. सो सगळेच इन्वॉल्ड होते. मग त्यावेळेला माझ्या हे लक्षात आलं की नाही, आपण जे करतो आहे ते म्हणजे दॅट इज दी थिंग. म्हणजे येस, मी त्या पायलटच्या जागी नाही बसू शकले, बट देर इज नो वर्क विच इज लेस. आणि अख्खं ऑर्गनायझेशन टीमवर्कमुळेच चालणार आहे. सो तुझं काम तू कधीच कमी लेखू नको. आय थिंक माझ्यासाठी तो तो मोमेंट होता की नाही, आपण आय शूड टेक प्राईड इन माय वर्क आणि आय एम गोइंग टू डू दिस. विंग कमांडर अभिनंदन यांच्या बाबतीत ते जेव्हा तिकडे लँड झाले असतील तर ते पहिल्यांदा फायटर कंट्रोललाच कळलं असणार आहे आणि तिथे लँड होईपर्यंत त्यांचं कम्युनिकेशन सुरू असेल त्यांच्याशी. हो, 100%. म्हणजे एका पॉईंटला तुम्ही ॲज अ काउन्सिलर म्हणूनही तुम्हाला रोल प्ले करायला लागतो, कारण तो माणूस तिथे जगण्या मरण्याच्या थिन लाईनवर आहे, त्या बॉर्डरवर आहे. तर त्याला ती उमेद देणं किंवा त्याला तो विश्वास देणं की वी आर विथ यू. या सो बेसिकली ही खूप इंटरेस्टिंग फॅक्ट आहे पायलट्स आणि फायटर कंट्रोलर्समधल्या टीमवर्कबद्दलची, की पायलट्सना फायटर कंट्रोलर्सना त्यांच्या आवाजावरनं ओळखतात. बऱ्याचदा असं होतं की ते त्यांना भेटलेही नसतात, म्हणजे प्रत्यक्ष कधी भेटच झालेली नाही आहे किंवा आपण तसं सर्व्हिसमध्ये एकत्र नाही आलो किंवा असं. पण तुमच्या आवाजात जो कॉन्फिडन्स आहे ना, तो त्यांना बूस्ट देतो. कारण ते तर एकटेच बसलेत ना, माझ्या मागे तर फौज आहे अख्खी. म्हणजे मी तर ग्राउंडवर आहे, मला काही होणार नाही, आय एम सिटिंग इन प्रॉपर 2D डायमेन्शन. तर त्यांची जी तिथे सिच्युएशन आहे ना, ती आपसूक समजून घेणे, त्याबद्दलचं त्याला कॉन्फिडन्स देणे, आणि तो मास्टरच आहे. ही इज ओव्हरऑल वॉट एव्हर डिसिजन ही इज टेकिंग. पण मी खालनं त्याला उगीच अननेसेसरी पोक न करणे किंवा माझ्या आवाजात ती काळजी न दाखवणे. तर ही एक ब्युटी, जसं रेडिओमधली लोकं काम करतात ना त्याबद्दल, तर आम्हाला आमच्या आवाजातल्या ह्याबद्दल पण शिकवलं जातं की तुम्हाला कुठल्या पॉईंटवरती फोर्स आणायचा आहे. ओ हां, म्हणजे आम्ही जसं आपण इवन नाटकामध्ये काम करत असताना हा विचार करतो ना की तुम्ही आवाजाचा पोत तुमचा काय असेल, चढ उतार कसे पाहिजे, कसे करायचे. सो ही खूप इंटरेस्टिंग फॅक्ट आहे की जी नकळत घडते. म्हणजे फायटर कंट्रोलर्सची घडते, ATC कंट्रोलर्स, एअर ट्रॅफिक कंट्रोलर्सची घडते, आणि ती एवढी काही पिनपॉईंट नाही शिकवली जात, पण ती इट हॅपन्स. म्हणजे मला आत्ता बोलताना ॲक्च्युली सुचतं आहे की ती खरंच, आणि आय थिंक दॅट इज द रिझन माझा आत्ता बोलायचा हे खूप वेगळा झालं आहे. म्हणजे 10 वर्षापूर्वी तुम्ही मला भेटले असता तर मी अशी नव्हते आय थिंक, आणि कॉन्फिडन्स वाईज पण वेगळी असले असते. सो ती रिस्पॉन्सिबिलिटी घेतल्यामुळे आणि ते फेस केल्यामुळे, डे इन अँड आउट, रोज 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 ते मल्टीटास्किंग केल्यामुळे, आणि आवाज, तर आय थिंक पायलट्स खूप फेथ ठेवतात. अच्छा, वा. की नाही, मी राईट माणसाच्या हातात आहे आणि मी परत येणार आहे. हा फेथ खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणजे तिथे टीमवर्क खरं दिसून येतं की मला तो माणूस दिसणार नाही आहे, फक्त ऐकू येणार आहे, आणि तरी मी परत जाणार आहे. दॅट इज अ बिगेस्ट थिंग. वा. म्हणजे बऱ्याचदा जे सर्वसामान्य असतात त्यांचा असा एक गैरसमज असतो की पीस टाईममध्ये एकदम मज्जानू लाईफच असतं एअरफोर्स वगैरे, म्हणजे तुम्ही म्हटलं तर हवेतच असतात सगळे. पण ॲक्च्युली रोजचं फ्लाईंग हे पण जगणं मरणं यातला फरक असू शकतं, कारण असे अनेक अपघात किंवा इन्सिडेंट्स होतात पीस टाईममध्ये पण जास्ती होतात रादर. तर काय आहे मी ते प्रेशर सतत असतं की बाबा तुमच्यावरही आणि ॲक्च्युअल पायलट्सवरही. हो, असतंच, कारण इट्स अ, म्हणजे मी जसं म्हणलं की ते ऑपरेशन थिएटरच आहे. हां, सो इट्स अ डे टू डे लाईफ, आणि ट्रेनिंग त्यासाठीच आहे की मी आज, ते क्लासिक लाईन आहे ना की तुम्ही आज जेवढं, द मोर यू स्वेट इन पीस टाईम द लेस यू ब्लीड इन वॉर. तर ते ॲक्च्युअल आहे. म्हणजे ते काय असं कोणीतरी रँडम म्हणलेलं वाक्य नाही आहे
की तुम्ही आता ऑनेस्टली मी 10 वर्षात जेवढं ट्रेनिंग करत होते तर ते त्या एका दिवसासाठीच होतं ना. तो दिवस आला नाही आला इरिस्पेक्टिव्ह, आज ट्रेनिंग होणारच आहे, तुम्हाला ट्रेनिंग करायचीच आहे. सो आणि दॅट्स द ब्युटी ऑफ इट की देर इज नो डायरेक्ट फीडबॅक की काहीतरी घडेल. नाही, उलटं मी म्हणेन नको घडायला काही, पण ती ट्रेनिंग रोज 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 करून माझ्या मसल मेमरीमध्ये हे टाकणं की तू इथे हात नेला की हे होणार आहे, डावीकडे नेला की हे होणार आहे, आत्ता मी डोळे बंद केले तरी एवढ्या वेळाने हा विमान इथेपर्यंत आलेलं असेल, किंवा जे काही असेल ट्रेनिंगबद्दलचा जो काही भाग आहे, इतकं ते घोटलं गेलं पाहिजे. म्हणजे आणि सतत करूनच होणार. इमॅजिनेशनमध्ये कसं करणार आहे एवढं सगळं? टू एन एक्सटेंट तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता, पण प्रॅक्टिकली कसं घडणार आहे हे अदरवाईज कसं करणार? बरोबर. सो आय थिंक ट्रेनिंगमध्ये पण इट्स डे टू डे ती एज आहेच आहे. आता आज विमान उडवा किंवा पीस टाईममध्ये नका उडवू, इट डझंट मॅटर. अल्टिमेटली विमान उडणारच आहे. ते फायटर कंट्रोलर्स एजवर आहेतच, पायलट्स पण आहेतच. सो सगळ्यांनाच ती एज रोजच असते. ट्रेनिंगमध्ये अपघात होणार नाही हे कसं ठरणार? बरोबर. इट्स पार्ट ऑफ इट. देहबांच्या प्रत्येक भागात आपण वेगवेगळ्या क्षेत्रांमधल्या वेगवेगळ्या तज्ज्ञांना बोलवण्याचा, त्यांना गाठण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांच्याकडनं खरंच खूप वेगळा दृष्टिकोन जगण्याचा आणि वेगवेगळ्या प्रोफेशन्सकडे बघण्याचा मला स्वतःला मिळतो आहे. मला खात्री आहे तुम्हालाही मिळत असेल. जर तुम्हाला असं जेन्युइनली वाटत असेल की देहबांचे एपिसोड्स बघितल्यामुळे तुम्हाला काही व्हॅल्यू ॲडिशन मिळतं आहे, तर मेंबरशिपचा पर्याय तुम्ही नक्की स्वीकारू शकता. आपले मेंबरशिप प्लॅन्स हे अवघे ₹49 दरमहा असे सुरू आहेत. त्याद्वारे तुम्ही आम्हाला सपोर्ट करू शकता. त्यामुळे जिथे सबस्क्राईबचं बटन आहे तर तिथे जॉईन म्हणून ऑप्शन असतो, ते जॉईन करून तुम्ही मेंबर होऊ शकता. पण तो जॉईनचा ऑप्शन तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता, त्यामुळे ते केलं नसेल तर ते आधी नक्की करा. तसंच देहबांचं नवीन व्हॉट्सॲप चॅनल आपण सुरू केलेलं आहे, तर त्याच्यावर आपण पाहुण्यांसोबतचे फोटो, BTS हे सगळं शेअर करत असतो. त्याची लिंकही आम्ही देतो आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर व्हॉट्सॲप चॅनलही नक्की जॉईन करा. पुढे जाण्याच्या आधी आपण परत मागे जाऊया की SSB विषयी आपण बोललो की ती एंट्रन्स एक्झाम सगळी. तर या SSB विषयी विशेषतः अनेक विद्यार्थ्यांना की ज्यांना SSB करून सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे, खूप धाकधूक असते, खूप सारे प्रश्न असतात. तू ॲक्च्युली त्या प्रोसेसमध्ये होतीस, तर काय असतं SSB नेमकं? सो मला खूप जण विचारतात की SSBमध्ये इंटरव्ह्यूत काय विचारतात, असा एक प्रश्न सतत चालू आहे. मागची 2-2.5 वर्ष झालेलं लोक विचारत आहेत. आणि जेव्हापासून मी विद्यार्थ्यांशी जास्तीत जास्त बोलायला लागले आणि गप्पा मारायला लागले तेव्हापासून मी एकच सांगत आली आहे त्यांना की ते तुम्हाला इंटरव्ह्यू म्हणून काही घेतच नाही आहेत. म्हणजे असं समोरासमोर ते बसतच नाही आहेत. दॅट इज हार्डली 5 दिवसातले फक्त 40 मिनटं आहेत जेव्हा असं समोर बसतो आपण कोणाच्या तरी, 1 to 1, पर्सन टू पर्सन. बाकी सगळा वेळ SSB तुमच्यासाठी एक पर्सनॅलिटी मी म्हणेन टेस्ट करते आहे. सो SSBने असं ऑफिसर लाईक क्वालिटीजचे एक सेट ऑफ क्वालिटीज आहेत. आय थिंक मला वाटतं की त्या आयुष्यभराच्या क्वालिटीज आहेत. सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी, लाईव्हलीनेस, कॉन्फिडन्स किंवा टीमवर्क, तुम्ही टीममध्ये कसे आहात, अशा प्रकारच्या क्वालिटीज आहेत त्या. आता ह्या तर डे टू डे लाईफच्या क्वालिटीज वाटतात मला. तुम्ही किती कॉन्फिडन्सनी उभे आहात तिथे, हाऊ आर यू डुईंग लीडिंग द टीम, हा सगळा तर मला वाटतं रोजच्या आयुष्यातला भाग आहे. पण ह्याच सगळ्या क्वालिटीज SSB वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये, तुम्ही 10च्या गटामध्ये कसं परफॉर्म करताय, ग्रुप डिस्कशनमध्ये तुम्ही कशाचा रोल प्ले करताय, एका बाजूनी भांडताय का मीडिएटरचं काम करताय, किंवा छोटा केला गट 5 जणांमध्ये काय करताय, तुम्हाला लीडर केलं तर काय करताय, किंवा स्टेजवर उभं राहून बोलायला सांगितलं तर कसं बोलताय, तुम्ही तुमची थॉट्स कसे मांडताय आणि क्लॅरिटी ऑफ थॉट किती आहे. हे अजून याला जोडून ऑब्स्टेकल कोर्स करताना तुमचा कॉन्फिडन्स कसा आहे. ओके, ऑब्स्टेकल क्रॉस करणं इम्पॉर्टंट नसतं, पण मी फेस करणार आहे ते, ह्याची तयारी दाखवणं इज ऑल्सो इक्वली इम्पॉर्टंट. ओके, सो आणि मग सायकोलॉजीच्या टेस्ट भरपूर असतात, कारण ऑफकोर्स तुम्हाला ते देशाच्या एका आर्म फोर्सेसच्या एका स्ट्रीमसाठी, एअरफोर्स, नेव्ही किंवा आर्मीसाठी निवडतायत, तर इट्स अ ह्यूज थिंग. इट्स नॉट म्हणजे की कोणी आलं गेलं सिलेक्शन झालं असं नाही होणार. आणि ही जबाबदारी SSBची खूप मोठी आहे की ते तुम्हाला पर्सनॅलिटी म्हणून, तुम्ही 20-22व्या वर्षी तिकडे पोचता. NDAसाठी गेलात तर 16व्या वर्षी लोक SSBला जातात मुलं. तर SSBची ही जबाबदारी आहे की त्याची पर्सनॅलिटी आत्तापर्यंत काय फॉर्म झाली, घरात नाही येताना, हे सगळं घरीच झालं आहे, कारण
त्याच्या आधी तर तुम्ही बाहेर पडलात तर ठीक आहे, सैनिक स्कूल्समध्ये वगैरे गेलात तर, पण अदरवाईज तर ही फॉर्म्युलेशन घरी होती आहे. सो ती काय नेमकी पर्सनॅलिटी फॉर्म झाली आहे आणि ती आपल्या सैन्यासाठी उपयोगी आहे की नाही, त्याचा ताळमेळ आणायचं काम SSB तुम्हाला 5 दिवसात बघून बघून करत असते. हो. हम्म. सो ते तुम्हाला फक्त बघत असतात. तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज परफॉर्म करता. एखादा ऑब्स्टेकल कोर्स क्रॉस करून दाखवा 10 मुलं मिळून, किंवा आता इथे खड्डाच आहे तर तुम्ही करून दाखवा बरं ते एकत्र मिळून सगळेजण, किंवा ग्रुप डिस्कशन आहे, एखाद्या गोष्टीवर करायचं आहे. सायकोलॉजीच्या भरपूर टेस्ट आहेत जिथे तुम्ही तेवढ्या वेळात तुमचे थॉट्स खरंच मांडू शकताय का, अशा वेरियस टेस्ट मी म्हणेन. आणि कुठलंही नॉलेज थिअरॉटिकल नाही बघितलं जात. प्रॅक्टिकली माणूस कसा आहे हे जास्ती बघितलं जातं, आणि ते तुम्ही खोटं नाही सांगू शकत. आणि मी तर म्हणते तुम्ही करूच नाही तसं कधी, कारण तो तुमच्यासाठीही प्रॉब्लेम आहे आणि तो सैन्यासाठीही प्रॉब्लेमच आहे. म्हणजे तसं केलं तर तुम्ही सैन्यात तर पोचाल, पण पुढे 10 वर्ष 20 वर्ष कसं काढणार, कारण काम त्याच्या पुढे आहे खरं. खरंय खरंय. मी अनेकांना वाटतं की ते क्रॅक होणं हे अल्टिमेट एम आहे, ते नाही आहे, त्याच्यानंतर खरा प्रवास पुढचा सुरू होतो. बरोबर बरोबर. सो SSB म्हणजे मला आत्तापर्यंत, आता परीक्षांचं भरपूरच काय काय चालू आहे, त्याच्यामुळे मला एक इंटरेस्टिंग फॅक्ट वाटते की मी पण हा प्रश्न खूप उठवला की या थेरीजमध्ये माझं का तुम्ही नॉलेज टेस्ट करताय. म्हणजे कुठल्याही पेपर्समध्ये तेव्हा पण मी घरी खूप बोलायचं, हे काय मला पेपर्स नाही लिहायचे आहेत, किंवा इवन FCAT एंट्रन्स देताना सुद्धा मला असं व्हायचं की म्हणजे का लिहायची ती परीक्षा, हे तर माझ्या बुद्धीचा खेळ झाला ना फक्त. तुम्ही मला पर्सनॅलिटी म्हणून जज करा. तर आय थिंक SSB इज परफेक्ट फॉर दॅट. ती तुम्हाला कुठेही थेरॉटिकली जज नाही करत आहे, ती तुम्हाला ॲज अ पर्सनॅलिटी तुम्ही तिथे फिट व्हाल का त्या सिस्टीममध्ये, त्या ऑर्गनायझेशनमध्ये, आणि तुम्ही ती ऑर्गनायझेशन पुढे नेणार का, ह्याच्यासाठी SSB तुम्हाला जज करते. आय थिंक दॅट इज द ब्युटी ऑफ सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड. सो वन ऑफ द बेस्ट एक्झाम्स टू बी गिवन. म्हणजे एकदा अनुभव घ्यायला हरकत नाही सगळ्यांनीच. तू बोलताना म्हणलीस की 2024ला तू बाहेर पडलीस एअरफोर्समधनं. तर हे शॉर्ट सर्व्हिस कमिशन 10 वर्षांचं असतं, आणि त्यात तूच मध्ये म्हणलीस की 4 वर्ष एक्सटेंड करता येतं. हो. तुझ्या डोक्यात तेव्हा थॉट काय होते जेव्हा तू 8व्या-9व्या वर्षात होतीस की 10 वर्ष बास आहे, वाढवायचं आहे? सो बेसिकली खूप अवघड निर्णय होता. म्हणजे युनिफॉर्म सोडणं इज वन थिंग. युनिफॉर्म आयडेंटिटी होते अल्टिमेटली. सो ते कसं सोडणार. पण मला वाटतं की तो निर्णय घेताना मला माझ्या पार्टनरची खूप मदत झाली. आणि दुसरं असंही वाटत होतं की म्हणजे आता आईबाबांसाठी पण त्यांना मदत लागणार आहे, तर त्यासाठी थोडा वेळ द्यावा. सो ते काही महत्त्वाचे निर्णय होते. आणि मला वाटतं की एअरफोर्सची ब्युटी पण ती आहे की ते जेव्हा तुम्ही बाहेर पडता किंवा तो निर्णय घेता, तेव्हा पण तुमचं ते ट्रान्झिशन स्मूथ होईल हे त्यांच्याकडनं इन्श्युअर केलं जातं. तर तू शेवटच्या वर्षी असताना मला वाटतं IIM इंदोरमधनं एक कोर्स केलास. येस. तर त्याच्याविषयी सांगतेस? इट्स अ गुड टाईम टू ट्रान्झिट इन माइंड. कारण फिजिकली तर होईलच, सगळेच बाहेर पडतील, पण मला वाटतं की अभ्यास करायला गेल्यानंतर परत, आता आपण आर्म फोर्सेसच्या अभ्यासबद्दल बोललोस की तिथे एक भरपूर करावा लागतो, पण स्टुडंट लाईफमध्ये ॲक्च्युली गेल्यानंतर, हा ऑफलाईन कोर्स होता त्याच्यामुळे मी तिथे ॲक्च्युली करत होते तो. ओके. सो स्टुडंट लाईफमध्ये आपण वेगळ्या तऱ्हेने स्वतःला बघतो, मला असं वाटतं. आणि आय थिंक दॅट वॉज वन ऑफ द गुड टाईम्स की जिथे मी परत एकदा नव्याने सुरू करताना काय काय विचार करू शकतो, वेगळ्या वेगळ्या लोकांशी बोलणे, भेटणे. कारण IIM ते ऑफर करतं. IIMचा तो एक कॅम्पसवर असण्याचा एक ॲडव्हान्टेज असतो. सो मग तू तो कोर्स केलास आणि मग तू बाहेर पडलीस. 2 वर्ष तुला मला वाटतं आता होतील किंवा झाली असतील. तर बऱ्याचदा तो एक तिढा बऱ्याचदा असतो. जेव्हा मी सर्व्हिसेसमध्ये असतं तेव्हा ती एक शिस्त, ते एक रुटीन, आणि सिव्हिलियन म्हणजे सगळं आनंदी आनंदच थोडासा दिसतो. मी आत्ता येतानाही जे काही ट्रॅफिकची सिच्युएशन आहे, आता पुण्यात आपण सहकारनगरमध्ये 2 वेगळ्या भागातनं आलो आपण, तर तो काही वेळ लागतोय किंवा ट्रॅफिक ओव्हरऑल, तर तशी थोडी चिडचिड होते खरंच सुरुवातीला की आपण हे काय कुठे आलो आहे किंवा काय करतोय. सो मला तरी असं वाटतं की इट्स अ ट्रान्झिशन. हे जागांचं तर ठीक आहे झालं वगैरे, ओके फाईन, बट ऑनेस्टली अचानक काहीतरी मोठी गोष्ट थांबली आणि आता काहीच नाही आहे फॉर सम टाईम करायला, ह्याचा जास्ती धडपड. ते एक काय म्हणू की पोकळी निर्माण. बरोबर. सो तसंच काहीच झालं
आणि पण मी तर ते इंटेन्शनली घेतला होता तो कॉल, की नाही ती पोकळी जनरेट होऊ द्यायची. कारण ते नाही झालं तर मग नवं काही भरता नाही येणार. आणि सो माझा तर तो कॉन्शियस कॉल होता त्यावेळेला, की नाही आपण करूयात, थांबूयात इथे, इट्स ओके. ऑनेस्टली तुम्ही मला विचारलं तर पुढे काय करायचं हा प्रश्न म्हणजे माझ्याकडे त्याचं नव्हतं उत्तर. थोडंसं होतं, थोडं नव्हतं, असं ऑड काहीतरी म्हणजे होईल आणि ते फिगर आउट असं थोडं वाटत होतं. आणि तितकंच वल्नरेबल पण होतं ते त्यावेळेला, की म्हणजे माझ्याकडे उत्तर नाही आहे. लोक मला विचारतात की आता पुढे काय करणार. नाही माहिती. नाही माहिती बोलताना जे जे गट्स लागतात तर ते जरा डेंजरस होते. पण हां म्हणजे इट्स माय कॉल अल्टिमेटली. या सो ती पोकळी झाली होती तयार. कारण मला वाटतं तू जेव्हा बाहेर पडलीस तेव्हा मिड-30मध्ये तू असणार आणि तो खूप क्रुशल फेज आहे एकूणच आयुष्यातली. तू म्हणजे फॅमिली फ्रंटवर पण किंवा प्रोफेशनल लाईफमध्ये पण. बरोबर आहे. तर ते उत्तर मिळायला तुला किती वेळ लागला आणि तो तू तुला स्वतःला दिलास तू म्हणलीस. तर आत्ता तुला ते अल्टिमेटली मिळालं आहे का अजून तो शोध सुरू आहे तुझा? सो मला वाटतं की ते रोजच बदलतं. आणि सो मी हे ठरवून टाकलं होतं की म्हणजे एकातनं निघून दुसऱ्यात मला आत्ता तरी स्वतःला ऑक्युपाय नव्हतं करायचं. कारण अदरवाईज मग सगळं ते सेमच रुटीन चालू होईल. आणि मग देन व्हॉट इज अ डिफरन्स. 9 ते 5 जॉब करायचा आहे आणि त्याच्या पुढे मागे गोष्टी फिक्सच असतात. सो मग मी तेव्हा थोडंसं हे ठरवलं, मला कॉम्पिटिटिव्ह शूटिंगमध्ये थोडा प्रयत्न करायचा होता, की करून बघूयात. आणि त्याची आवड मला आधीपासूनच होती, पण असं कॉम्पिटिटिव्ह म्हणून मी कधी खेळले नव्हते. सो थोडंसं ॲथलीट म्हणून कसं आयुष्य असू शकतं वा. ते मी मागचं 1.5 वर्ष झालं आता करते आहे. आणि त्याचं ट्रेनिंग भरपूर असतं. म्हणजे आणि मला माझ्या हेल्थवर पण काम करायचं होतं, तर ते पण त्याला जोडून करता आलं, की अनायसे शूटिंगसाठी हेल्थ चांगली असायला हवी किंवा फिजिकल फिटनेस म्हणा, मेंटल हेल्थ म्हणा, या सगळ्याच भागांमध्ये. सो मग त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि मी ती ट्रेनिंग करायला सुरुवात केली. म्हणजे जानेवारी 2025मध्ये, बरं. 1.5 वर्षापूर्वी. आणि आत्ता म्हणजे इट्स व्हेरी स्लो प्रोसेस, पण ती प्रोसेस छान आहे. म्हणजे एकतर मला स्वतःलाही वेळ देता येतो त्याच्यात. आणि म्हणजे माझ्या ओव्हरऑलच अदरवाईज माइंडसेट थोडा ॲथलीटकडे जाण्याचा जरी नसला तरी करून बघूयात ती बाजू. थोडं आडवाटच आहे ती, म्हणजे असं काही ते स्ट्रेट तर नाही घडणार आहे. सो पण ट्राय करूयात, वाय नॉट. मला वाटतं ही जर्नी खूप इंटरेस्टिंग आहे तुझी. आणि एक मी गप्पांच्या ओघात ऑलमोस्ट विसरलेलो हा प्रश्न. तर शूटिंगचे पण खूप वेगवेगळे प्रकार आहेत. तर तू नेमकं काय करते आहेस आणि त्याचं ट्रेनिंगचं स्वरूप काय आहे आणि मला वाटतं तू नॅशनल लेवलपर्यंत जाऊन आली आहेस. सो 10 मीटर एअर पिस्तल जो इव्हेंट आहे, आता सगळ्यांना माहिती आहे मनू भाकर, तो तिचा इव्हेंट आहे. आणि आय थिंक माझ्या पर्सनॅलिटीच्या तो एकदम अपोजिट इव्हेंट आहे. म्हणजे एक्स्ट्रीम स्थिरता आणि फोकस, म्हणजे फोकस तर ठीक आहे असेल, माझ्यातही होता. पण म्हणजे तो एक ठराव जो आणायची गरज आहे, तर तो डेली लाईफमध्ये पण आणायची गरज आहे. तो नुसता शूटिंगमध्ये नाही येणार किंवा तो फक्त तिकडे जाऊन तेवढ्या वेळापुरता आला, असं नाही होत. इट्स पार्ट ऑफ युअर लाईफ एव्हरी डे. तर मला वाटतं की तो इव्हेंट करत असताना मला असं जाणवतं आहे की फिजिकल हेल्थ तर महत्त्वाचीच आहे. त्यासोबत माझे विचार किती गुंतागुंतीचे आहेत का सहज आहेत. आणि कारण पिस्तल शूटिंग तसं बघताना वाटतं की काय चाललं आहे, म्हणजे उचला आणि मारा, असं इतकं सहज वाटतं ते. पण आय थिंक तिथे मला विपश्यनेचा खूप उपयोग झाला. म्हणजे तो अदरवाईज डेली लाईफमध्ये पण होतोच. पण विपश्यनेचा खरा अर्थ आहे की तुम्ही बघता, स्वतःकडे बघा, हा विपश्य असा त्याचा अर्थ आहे. तर ते शूटिंग करताना पण अनुभवतो आपण की तुमचा म्हणजे मसल आणि मसल तुमच्या लक्ष आहे, की मला माहिती आहे आता फक्त ट्रिगरचं एवढंच बोट हलणार आहे किंवा सो बाकी सगळं स्थिर आहे, आता फक्त एवढीच हालचाल होणार आहे. किंवा ॲक्सेप्ट करणे जसं आहे तसं. आणि असं पिन पॉईंटर आपण कधी कधी असं स्थिर होत नाही, असं स्टॅच्यू दिल्यासारखं कधी होऊ नाही शकत. सो आय थिंक ते मी खूप शिकते आहे शूटिंगमधनं. आणि माझ्या पर्सनॅलिटीच्या तो अपोजिट गेम म्हणजे आता निवडला गेला आहे. तिथे काही उड्या मारायच्या नसतात, काही नाही. इट्स अ गेम ऑफ कन्सिस्टन्सी. करत राहा. आणि आय थिंक दॅट्स अ पॅरलल जर्नी. मला जास्त वाटतं की करत राहूयात. इट्स मोर ऑफ दॅट
सो ते करण्यात मला माझ्या फिजिकल स्ट्रेंथ आणि मेंटल स्ट्रेंथवरती पण काम भरपूर करता येतं. सो तो एक चांगला अपलिफ्टिंग मोमेंट असतो. आणि म्हणजे ऑफकोर्स आता एवढे ॲथलीट्स सगळे लहानपणापासून सुरू करतात, जे खरंच पुढे आलेले ॲथलीट्स आहेत. तर हा प्रश्न मला कायम पडतो की असं, आणि लोक विचारतात पण की असं असं काय नडलं तुझं की आत्ता तू तिशीत गेम सुरू केला आहेस. म्हटलं का नाही, म्हणजे आपण ते केलं नाही कधीच, म्हणून ऑफकोर्स ही आडवाटच आहे की युजली ह्या मोमेंटला, ह्या टाईमला पैसे कमवणे किंवा प्रोफेशनमध्ये वर सरकणे, ते एक लॅडर चढत राहणे किंवा एक्सेल करत राहणे आणि मग काहीतरी करत बिझनेस करणे किंवा असे वेगवेगळ्या वाटा असू शकतात. पण एज ब्रॅकेट जे ॲथलीट्समध्ये युजली लहानांमध्ये फास्ट इम्प्रूव्हमेंट्स होतात किंवा त्यांना फास्ट फ्लेक्सिबिलिटीनुसार मोल्ड करता येतं पटापट. हो. तर ते मोठ्यांमध्ये ॲक्च्युली कमी होतं आणि मला खरं ते दिसतं आहे. आणि तू कॉम्पिटिटिव्ह लेवलला ऑलरेडी अपियर व्हायला लागली आहेस. हो. सो मी आत्ता प्री नॅशनल, नॅशनल या ब्रॅकेटमध्ये खेळते. आणि पण तो रस्ता फार लांब आहे आणि भरपूर स्लो आहे. त्याच्यामुळे त्याच्यात कुठली घाई न करता एक एक स्टेप करत जाणे इज द, आय थिंक मी पण ते शिकते आहे परत नव्याने, की हळू होणार आहेत गोष्टी. सगळं इन्स्टंट नाही आहे. राईट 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 तू म्हणलीस तसं तो ठेराव तुझ्यावर आता येतोय किंवा आला आहे असं आपण म्हणू शकतो. आणि जरी ती लाँग प्रोसेस असली तरी पुढच्या काही काळात, पुढच्या 5-6 वर्षात आम्ही असं अपेक्षा ठेवू शकतो की पुढचं जे काही ऑलिम्पिक्स आहे किंवा असं असं एम आहे का तुझं? सो माझं एम तर आता 10 वर्ष एअरफोर्स, तर तसं 10 वर्ष शूटिंग. आणि म्हणजे बाकी काम करत राहायचं ऑफकोर्स, बट म्हणजे तितका वेळ नक्की द्यावा एखाद्या गोष्टीला, असं थोडंसं आहे. पण हां, जसं ऑन दॅट रोड जेवढ्या कॉम्पिटिशन्स येतील त्या खेळत राहायच्या आणि शिकत राहायचं त्याच्यातनं. कारण प्रत्येक कॉम्पिटिशनमधून काहीतरी वेगळंच स्वतःबद्दल शिकायला मिळतं. आणि म्हणजे त्याचे रिझल्ट हा एक आउटपुट झाला. पण बाकी इंडिव्हिज्युअल लेवलला मागच्या 1.5 वर्षाची जी प्रोग्रेस आहे किंवा प्रोग्रेस न म्हणता जी काही लर्निंग्ज आहेत, त्याच्यातली जी शिकवण आहे, छोटी छोटी का होईना, ती इतकी इंटरेस्टिंग आहे ना, म्हणजे मी विचारही केला नव्हता की असं काहीतरी घडेल किंवा म्हणजे अगदी मी माझ्या फक्त छोट्यातल्या छोट्या गोष्टींबद्दल एवढा विचार करेन की कॉम्पिटिशनच्या आधी काय खायचं आहे किंवा एवढा नाही विचार करत आपण कधी. सो मी तो पहिल्यांदाच करते सगळा आणि छान येते, म्हणजे हरकत नाही करायला, अजून तरी छान वाटतं. आणि तू मला वाटतं की वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्समध्ये पण जातेस आणि तिथे पण लोकांना प्रेरित करण्याचं काम करतेस. तर हे तुझ्या कामाविषयी पण सांगतेस. मी जसं जसं एअरफोर्समधनं बाहेर पडण्याच्या मार्गावरती थोडी लागले आणि बोलायला लागले लोकांशी, तर मला आधी तर वाटलं की खूप इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे आणि सगळंच सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मी ह्या गोष्टींनी ओव्हरवेल्म झाले होते खरं तर, की इंटरनेटवर सगळं अवेलेबल आहे. त्या प्रोसेसमध्ये मला काय जाणवलं की एअरफोर्स जॉईन करणं हा तर एक भाग झाला, पण स्वप्न कुठे बघणं आणि किती त्याच्या मागे पळत राहणं, दॅट वॉज मेन क्रक्स जो क्रिएट झाला. म्हणजे तो पण असंच मी आणि माझं पार्टनर एकदा आम्ही गप्पा मारत होतो आणि तेव्हा आम्ही बोललो की हे नुसती एअरफोर्सचा प्रवास म्हणून काही त्याच्यात, म्हणजे इट्स अ पार्ट ऑफ इट डेफिनेटली, बट स्वप्न बघायचं असतं आणि ते पूर्ण करण्यासाठी शेवटपर्यंत जायची गरज आहे. ज्यापर्यंत म्हणजे ज्याच्यानंतर आता तुमच्या हातात नाही आहे. फ्लाईंगचं स्वप्न मी नक्की बघितलं होतं, पण मेडिकल्सनंतर माझ्या हातात काही नव्हतं. सो तिथपर्यंत नक्की जायचं. आणि मग मुलांची गप्पा मारता मारता जेव्हा मी फक्त माझे एक्सपिरियन्सेस, अनुभव शेअर करण्यासाठी जेव्हा भेटले, अनुभव सांगत होते, तर माझ्या लक्षात आलं की हां, हे अनुभव लोक ऐकतायत किंवा त्यांना हवे आहेत आणि त्याच्यातनं ते शिकतायत पण. आणि आत्ता वेगवेगळ्या ठिकाणी, मग ते ऑफिसेस असो, ऑर्गनायझेशन्स असो, स्कूल्स, कॉलेजेस, कुठल्याही लेवलला, मग तिथे जाऊन मला ते मोटिवेशनल टॉकसारखं नाही वाटत, कारण मला ते इंटरॅक्टिव्ह बोलायला जास्त आवडतं. कारण त्यांच्या आयुष्यात सिमिलर काहीतरी घडलेलं असतं. म्हणजे मी जरी ते माझ्या साईडनी बोलत असले तरी त्यांनी ते कुठेतरी अनुभवलेलं असतं. सो इट्स मोर ऑफ अ इंटरॅक्टिव्ह सेशन्स. गप्पा होतात, प्रश्न उत्तरं असतात. एक्साइटमेंट लोकांना खूप असते की नेमकं काय घडलं एअरफोर्समध्ये, आम्हाला त्या गोष्टी सांगा. मग त्या गोष्टीतनं ह्या मुद्द्यांकडनं सरकणं आणि आयुष्यासाठीचे काही जर लर्निंग्ज असतील तर ते तिथून मी पण घेते आहे आणि ते मी शेअरही करते आहे. सो त्या प्रकारचे ते थोडे मला ट्रेनिंग्स किंवा सेशन्स वाटतात.
वा, म्हणजे विशेषतः विद्यार्थ्यांसोबत बोलताना त्यांना मोठी स्वप्न बघायला प्रेरित करणं हा एक तुझा मुख्य हे आहे असं आपण म्हणू शकतो. येस. प्रियांका, खरंच खूप थँक्स. आपण गेले तासभर खूप म्हणजे एअरफोर्समय झालो आहे आम्ही पण. आणि हे खूप वेगळं क्षेत्र आणि त्यातली आव्हानं, त्यातलं रोजचं जगणं काय आहे हे तू उलगडलंस गेल्या तासभर. तू आलीस तुझ्या बिझी शेड्यूलमधनं आणि ह्या खूप वेगळा प्रवास आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी पण उलगडलास. तुझे मनापासून आभार. थँक्यू. थँक्यू. तुम्हाला सगळ्यांना देहवांचा हा वेगळा भाग कसा वाटला, स्वातंत्र्य दिन विशेष भाग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.